नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सिलाईवर्ड मराठी या यूट्यूब चॅनलवरती। तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत साधारण 9 ते 10 वर्षाच्या मुलीसाठी फ्रॉकची कटिंग आणि स्टिचिंग। तर साडीच्या फक्त काठांपासून आपण इथे फ्रॉक बनवणार आहोत। याकरता टाफेटा सिल्कचं फॅब्रिक मी इथे साधारण 2 ते 2.5 मीटर फॅब्रिक घेतलेलं आहे। कॉटन अस्तर जे घेतलेलं आहे साधारण हे 2.5 मीटर घेतलेलं आहे आणि हे जे आहेत हे साडीचे काठ आहेत। इथे तुम्ही कोणत्याही साडीचे जे काठ आहेत ते यूज करू शकता। हे पहा, अशा पद्धतीने पदराची बाजू आहे ही। तर पदराच्या साईडने जे दोन्हीही काठ होते ते आपण कट करून घ्यायचे आहेत आणि मधला गोल्डन पार्ट जो आहे तोही कट करून घ्यायचा आहे। तर सुरुवातीला आपल्याला फ्रॉकचा जो टॉप पार्ट आहे त्याची कटिंग करायची। याकरता अस्तरचं फॅब्रिक मी 4 फोल्डमध्ये ठेवलं। माझ्याकडची बाजू बंद आणि समोरची ओपन बाजू आहे। आता टोटल जो टॉप पार्ट आहे त्याची उंची किती तयार घ्यायची आहे आपल्याला, तर इथे टॉप पार्टची तयार लेंथ आपल्याला 12.5 इंच ठेवायची आहे। त्यामध्ये आपण 1 इंच एक्स्ट्रा 13.5 घेऊन 1 इंच एक्स्ट्रा घेऊन 13.5 वरती मार्किंग केलं। आता इथे शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं आहे। शोल्डरसाठी मी 5.5 इंचावरती मार्किंग केलं। त्यानंतर 6 इंचावरती आर्महोलसाठी मार्किंग केलेलं आहे आणि सरळ रेषा आखून घेतली। आता इथे चेस्टचा 4th पार्ट घ्यायचा आहे। तुमच्या मुलीची जी पण चेस्ट आहे त्याला भागिले 4 करून घ्या। चेस्टसाठी इथे साधारण 8 इंचावरती मार्किंग केलं आणि प्लस त्यामध्ये इथे 1.5 ते 2 इंच जे आहे आपल्याला मार्जिन घ्यायचे आहे। तर अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे। त्यानंतर वेस्ट लाईनसाठी इथे 7.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे अशा पद्धतीने। त्याचबरोबर इथे मार्जिन देखील 2 इंच ॲड करून घेतलेली आहे। केलेल्या मार्किंगप्रमाणे आपल्याला हे दोन्ही पॉईंट्स जे आहेत कनेक्ट करून घ्यायचे आहेत। जी फिटिंगचे जे पॉईंट्स आहेत ते फिटिंगच्या पॉईंट्सला। आता इथे आर्महोलसाठी मार्किंग करायचं आहे किंवा मुंड्यासाठी, तर पुढच्या मुंड्यासाठी 1 इंच आणि मागच्या साईडच्या मुंड्यासाठी 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं। मार्किंग करून घेतल्यानंतर कर्व स्केलने आपल्याला अशा पद्धतीने मुंड्याचा जो आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे। इथे तुम्ही फ्री हँड देखील मुंड्याचा आकार जो आहे तो देऊन घेऊ शकता। तर अशा पद्धतीने मार्किंग आपलं इथे झालेलं आहे। आता आपल्याला गळ्याचं जे मार्किंग आहे ते करून घ्यायचं आहे। तर साधारणपणे जी बंद बाजू आहे तिथून आपण नेकसाठी मार्किंग करतो। तर या साईजमध्ये मी 2.5 ते 3.5 इंच जी आहे गळारुंदी घेतलेली आहे। त्याचबरोबर गळ्याची खोली किती घ्यायची आहे, तर पुढच्या गळ्याची खोली इथे मी 5 इंच घेणार आहे। साधारण 5 इंच मार्किंग केलं। 4.5 इंचाचा जो आहे नेक तयार होईल। त्याचबरोबर जो बॅक नेक आहे तो किती घ्यायचा, तर 3.5 इंच घेतलेला आहे। 3 इंच जो आहे तयार होईल फिटिंग झाल्यानंतर। आता इथे कर्व स्केलच्या हेल्पनेच मी गळ्यांसाठी गोलाकार जो आहे तो देऊन घेणार आहे। तुम्ही फ्री हँड आकार दिला तरीही चालेल अशा पद्धतीने। आता हे पहा, मागच्या गळ्यासाठी देखील मी गोलाकार देऊन घेणार आहे। इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही गळ्याची जी मार्किंग आहे ती करून घेऊ शकता, कोणताही आकार देऊ शकता। अर्धा इंच शोल्डर जे आहेत ते डाऊन करून घेतलेले आहेत। केलेल्या मार्किंगप्रमाणे आता आपण कटिंग करून घेऊयात। पहिल्यांदा आपल्याला जो बॅक नेक आहे त्यापासून सुरुवात करायची आहे। बॅक नेकपासून सुरुवात केल्यानंतर आपल्याला दोन्ही पार्ट्स जे आहेत सेपरेट करून घ्यायचे आणि त्यानंतर फ्रंट नेक आणि फ्रंट आर्महोलची जी आहे कटिंग करून घ्यायची आहे। दोन्ही पार्ट्सची कटिंग झालेली आहे। फ्रंट आणि बॅक अशी नावं आपण देऊन घेतलेली आहेत। आता आपल्याला जो बॉटम आहे त्याची कटिंग करायची आहे। तर मेन फॅब्रिक घेतलेलं आहे बॉटमसाठी अशा पद्धतीने आणि कसं फोल्ड केलेलं आहे, जर किनारीची बाजू किनारीच्या बाजूवरती येईल अशा पद्धतीने मी फोल्ड करून घेतलेलं आहे। आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे काठ किती अवेलेबल आहेत ते मोजून घ्यायचं आहे पहिल्यांदा। आता हे जे काठ आहेत हे साधारण इथे हे पहा, इंच टिप मी लावून तुम्हाला दाखवते साधारण किती आहे। तर 49 इंचाचा एक असे 2 काठ आपल्याकडे अवेलेबल आहेत। म्हणजे एवढा घेर आपल्याला फ्रॉकला घ्यावा लागेल। आता यामध्ये तुम्ही कमी जास्त घेर करू शकता। तेवढंच मार्किंग मी डबल फोल्ड फॅब्रिकवरती करून घेतलं आणि सरळ रेष जी आहे आखून घेतली। आता जी सरळ रेष आखून घेतलेली आहे तिथूनच आपल्याला हे जे मेन फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं। वरची जी फोल्डेड बाजू आहे तिथून पण हे फॅब्रिक आपल्याला कट करायचं आहे। त्याआधी आपल्याला बॉटम पार्टची उंची किती घ्यायची, तर साधारण आपल्याला फ्रॉक किती इंच रेडी ठेवायचा आहे त्यातनं टॉप पार्टची उंची मायनस करून घ्यायची। तर इथे साधारण मी 34 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे व्यवस्थित बॉटमसाठी। हे पहा, अशा पद्धतीने 12.5 इंच जो आहे टेपवर ठेवायचा आणि इथे पाहू शकता तुम्ही साधारण 36 इंच टोटल जी फ्रॉकची उंची आहे ते 36 ते 37 इंच येत आहे। खालच्या साईडने आपल्याला 2 इंच फॅब्रिक फोल्ड करायचं आहे। केलेल्या मार्किंगप्रमाणे कटिंग केली। आता जे अस्तर आहे
त्याकरता इथे जे अस्तरचं फॅब्रिक आहे मी ते डबल फोल्ड करून घेतलं. त्यानंतर ते अम्ब्रेलामध्ये कट करणार आहोत म्हणून हे परत 4 फोल्डमध्ये करून घेतलं त्रिकोणाकृती. आता जो वरचा भाग आहे किंवा वरचं टोक आहे तिथून आपल्याला काय करायचं आहे, टॉप पार्ट ठेवायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने अर्धा इंच टॉप पार्टचं फॅब्रिक बाहेरच्या बाजूला येईल अशा पद्धतीने फॅब्रिक ठेवायचं आणि मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर इंच टेप जो आहे हे पहा मोजून घ्यायचं एका कोपऱ्यातून. तर किती येत आहेत, साधारण 12.5 इंच. तर पूर्ण सर्कलवरती आपल्याला 12.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, जेणेकरून जो घेर आहे तो व्यवस्थित एकसारख्या उंचीचा तयार होतो आपला किंवा कट होतो. सगळे पॉईंट्स जे आहेत आपल्याला व्यवस्थित कनेक्ट करून घ्यायचे आहेत. दाखवल्याप्रमाणे सगळे पॉईंट्स व्यवस्थित कनेक्ट करून आता इथून खाली आपल्याला बॉटमची उंची घ्यायची आहे. इंच टेप इथे ठेवून साधारण मी इथे 20 ते 21 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. पूर्ण फॅब्रिकवरती अशाच पद्धतीने इंच टेप उचलून मार्किंग करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मार्किंग करून घेतलेलं आहे. आता केलेल्या मार्किंगप्रमाणे इथे आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. कटिंग इथे झालेली आहे. आता आपण वळूयात स्टिचिंगकडे. तर इथे टॉप पार्टचं मेन फॅब्रिक घेतलेलं आहे. दोन्ही मेन फॅब्रिक्स वरती ठेवलेले आहेत, म्हणजे सरळ बाजू आहे मेन फॅब्रिकची. सरळ बाजूवरती अस्तरचं फॅब्रिक व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे फॅब्रिक पिनने सिक्युअर करून घेतलेलं आहे आपण अशा पद्धतीने. पिनने सिक्युअर करून घ्यायचं आणि गळ्याचा आणि आमहोलचा जो पार्ट आहे तो आपल्याला स्टिच करून घ्यायचा. दोन्ही पार्ट्स आपण स्टिच करून घेतले. छोटे छोटे कट्स जे आहेत ते पण आपण इथे करून घेतलेले आहेत. हे पहा, अशा पद्धतीने छोटे छोटे कट्स आमहोल आणि नेक पार्टला करून घेतले. आता हे जे फॅब्रिक आहे आपण सरळ बाजूला टर्न करून घेणार आहोत अशा पद्धतीने. सरळ बाजूला टर्न करून घ्यायचे दोन्ही पार्ट आणि त्यानंतर जो बॅक पार्ट होता त्याला मी अशा पद्धतीने सेंटर करून घेतलेला आहे. यावरती टॉप स्टिचेस करून घ्यायचे नेक आणि आमहोल पार्टवरती. बॅक पार्टला अशा पद्धतीने सेंटरच्या बाजूने फोल्ड करून एक सरळ रेष आखून घेतली. एक स्ट्रीप घेतलेली आहे साधारण 2 ते 2.5 इंचाची. तिलाही आपण सेंटर करून घेतलेला आहे. सेंटरच्या साईडने एक लाईन जी आहे आखून घेतलेली आहे. स्ट्रीप चारी बाजूंनी फोल्ड करून घेतली. आता ही सेंटरच्या बाजूने स्टिच करून घ्यायची आपल्याला व्यवस्थित, म्हणजे स्ट्रीपचा सेंटर आणि जो खालच्या टॉपचा सेंटर आहे तो मॅच झाला पाहिजे. आता ही जी सेंटरची लाईन आहे त्याच्या बाजूने साधारण जो गहू असतो आपला, गव्हा एवढं अंतर जे आहे ते ठेवायचं दोन्ही बाजूंनी आणि 2 स्टिच ज्या आहेत त्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला एकदम अगदी कमी डिस्टन्समध्ये. आणि खालच्या बाजूला आल्यानंतर दोन्ही लाईन आपल्याला इथे मिळवून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने स्ट्रीप अटॅच केली, सेंटरच्या लाईनने कट करून घेतलेली आहे व्यवस्थित. आता ही जी स्ट्रीप आहे ती आतल्या बाजूला करून घ्यायची आहे. आपण सरळ बाजूने स्ट्रीप जी आहे अटॅच केली होती, आता ही आतल्या बाजूला करून घ्यायची व्यवस्थित. त्यानंतर तिला व्यवस्थित शिवून घ्यायचं आणि आपण इथे झिप किंवा चेन जे आहे ते अटॅच करून घेणार आहोत. हे पहा, व्यवस्थित छान फिनिशिंग आलेली आहे. आता ही झिप आपण घेतलेली आहे. झिप अशा पद्धतीने सरळ बाजूवरती आतल्या बाजूने ठेवायची. एक साईड जी आहे पूर्ण फेस टू फेस आपण झिप लावून घेणार आहोत आणि जी दुसरी साईड आहे तिथून आपण झिप कवर होईल अशा पद्धतीने जी चेन आहे ती साधारण अर्धा इंचापेक्षा कमी अंतर ठेवून आतल्या बाजूला शिवून घ्यायची. झिप अटॅच करून घेतलेली आहे आणि टॉप स्टिचेस करून आपण शोल्डर फिटिंग करून घेतलेली आहे गळ्यावरती टॉप स्टिचेस करून. त्याचबरोबर जो फ्रंट पार्ट आहे त्याच्या डाव्या साईडला अशा पद्धतीने 2 लेस ज्या आहेत त्या मी इथे लावून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे डेकोरेटिव्ह ड्रेस जे आहे करू शकता. आता बॉटम पार्टकडे वळूयात. तर जो काठ होता आपला, आता ह्या काठाची जी काठ जो आहे आपल्याला बॉटममध्ये अटॅच करायचा. त्यापूर्वी जे बॉटमचं फॅब्रिक होतं ते खालच्या बाजूने डबल फोल्ड करून घ्यायचं आहे साधारण 1 ते 1.5 इंच. काठ अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे. काठ देखील डबल फोल्ड करून घ्यायचं आहे जेणेकरून त्याचे धागे निघणार नाहीत. आधी शिवून घ्यायचं आहे. वरच्या बाजूने देखील थोडंसं फोल्ड करून आपण हा काठ जो आहे बॉटमच्या फॅब्रिकमध्ये दोन्ही बाजूने अटॅच करून घेणार आहे. फ्रंट आणि बॅक पार्ट असेच रेडी करून घ्यायचे आहेत आपल्याला दोन्ही पण. हे पहा, अशा पद्धतीने काठ जो आहे तो आपण व्यवस्थित रेडी करून घेतलेला आहे. काठ व्यवस्थित शिवून घेतल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, या फ्रॉकमध्ये बॉक्स प्लेट घ्यायच्या आहेत. तर साधारण या बाजूने 2 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे दोन्ही बाजूंनी जेवढी पण आपण मार्जिन ठेवली होती 1.5 ते 2 इंचाची तेवढं
मार्किंग जे आहे सोडून द्यायचं आहे आपल्याला मार्किंग करून. त्यानंतर पुढे पूर्ण फॅब्रिकवरती आपल्याला 3-3 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने जो पूर्ण वरचा भाग आहे त्याला 3-3 इंचाचं मार्किंग करून घ्यायचं. मार्किंग करून घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने. आता आपण इथे वरच्या भागामध्ये बॉक्स प्लेट बनवणार आहोत. तर साधारण आपल्याला काय करायचं आहे, पहिलं जे मार्किंग आहे ते सोडून जे दुसरं मार्किंग आपण 3 इंचाचं केलेलं आहे तिथून ते मार्किंग जे आहे पहिल्या पॉईंटवरती घ्यायचं अशा पद्धतीने. हे बघा. आणि नंतर व्यवस्थित या प्लेट्स ज्या आहेत आपल्याला प्रेस करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने एक पॉईंट जो आहे कनेक्ट केला. आता दुसरा पॉईंट जो आहे तो दुसऱ्या 3 इंचाच्या मार्किंगवरती दुसऱ्या बाजूने घ्यायचा आहे, म्हणजे त्याचं जे डायरेक्शन आहे अपोजिट साईडला. अशा पद्धतीने आपल्याला ही बॉक्स प्लेट जी आहे ती बनवून घ्यायची. आता इथे आपल्याला पिनने ह्या प्लेट्स ज्या आहेत सिक्युअर करून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची की तुमच्या फ्रॉकची जी वेस्ट लाईन आहे त्यामध्ये साधारण हे फॅब्रिक व्यवस्थित बसतं की नाही हे लक्षात घ्यायचं आणि त्या अंतराच्या किंवा त्या मापाच्या इथे बॉक्स प्लेट ज्या आहेत त्या बनवून घ्यायच्या. तुम्ही साधारण 2.5 इंच, 3 इंच किंवा 4 इंचापर्यंत बॉक्स प्लेट बनवू शकता. 2 इंचाची देखील बॉक्स प्लेट जी आहे ती बनवू शकते. फक्त माप घेणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने दुसरी देखील प्लेट आपण इथे बनवून घेतलेली आहे आणि पिनने सिक्युअर करून घ्यायच्या. त्यानंतर ते शिवायला अगदी साधं आणि सोपं जातं आपल्याला मशीनवरती. तर पूर्ण प्लेट्स ज्या आहेत त्या मी इथे बनवून घेतलेल्या आहेत बॉक्स प्लेट. साधारण इथे आपल्या 5 प्लेट्स ज्या आहेत आलेल्या आहेत बॉक्स प्लेट. व्यवस्थित प्रेस करून घ्यायच्या. दोन्ही पार्ट्स असेच रेडी करून घ्यायचे फ्रंट आणि बॅकसाठीचे. आता आपल्याला काय करायचं आहे, जे आपण टॉप पार्ट रेडी केला होता हे पहा अशा पद्धतीने जो टॉप पार्ट आहे तो घ्यायचा. टॉप पार्टचं मेन फॅब्रिक आणि बॉटम पार्टचं मेन फॅब्रिक दोन्ही मेन फॅब्रिक समोरासमोर ठेवून अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही पार्ट्स जे आहेत ते जॉईन करून घ्यायचे आहेत. फ्रंट आणि बॅक असाच रेडी करून घ्यायचा. तर हे पहा, इथे तुम्ही पाहू शकता फ्रंट आणि बॅक पार्टमध्ये आपण बॉटम पार्ट जो आहे ते अटॅच करून घेतलेला आहे अशा पद्धतीने आणि छान अशी फिनिशिंग आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, जो अस्तरचा पार्ट होता आपला आपण अम्ब्रेलामध्ये कट केला तो अटॅच करायचा आहे. तर फ्रॉक अशा पद्धतीने आपण उलटा ठेवून घ्यायचा. हे पहा, अशा पद्धतीने उलटा ठेवून घ्यायचा आणि जे पण आपलं बॉटमचं अस्तर होतं ते आपण अटॅच करून घेऊयात. तर बॉटमचं अस्तर मी इथे घेतलेलं आहे. हे पहा, बॉटमचं अस्तर मी इथे साधारण खालच्या बाजूने फोल्ड करून घेतलेला आहे. जो बॉटम होता डबल फोल्ड करून स्टिच करून घेतला. अशा पद्धतीने वेस्टलाईनवरती हे अस्तर ठेवून पूर्ण वेस्टलाईन जी आहे अटॅच करून घ्यायची. इथे जर तुमचं अस्तर जास्त होत असेल वेस्टलाईनमध्ये तर छोटीशी एखादी सेंटरच्या बाजूला प्लेट घेऊन पूर्ण फॅब्रिक जे आहे ते व्यवस्थित सेट करून घ्यायचं. त्यानंतर खालच्या बाजूला करून घ्यायचं. अस्तर जे आहे व्यवस्थित आपण अटॅच केलेलं आहे. आता हे पहा, खाली केल्यानंतर व्यवस्थित त्याला फिनिशिंग आलेली आहे अगदी रेडीमेड फ्रॉकसारखी. आणि बेल्ट इथे मागे टाय करण्यासाठी मी बनवून घेतले. हे बेल्ट जे आहेत मी फ्रंट पार्टमध्ये अटॅच करून घेतलेले आहेत दोन्ही बेल्ट. आता फ्रॉक जो आहे उलटा ठेवून घ्यायचा आपल्याला. फ्रॉक उलटा ठेवून घेतला आणि जशी आपण मार्किंग केली होती त्याप्रमाणे मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर खालच्या बाजूला बॉटममध्ये क्रॉसमध्ये लाईन जी आहे आखून घेतली आणि केलेल्या मार्किंगप्रमाणेच आपल्याला बॉटमपर्यंत फ्रॉकला फिटिंग करून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, सुंदर असा फ्रॉक जो आहे आपला इथे तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता याला खूप छान फिनिशिंग आलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल. I remember the days, always at the same place, the same people every day. I will never forget this black old Corvette.